नमस्कार. अर्जमधले दिवस हे एक नवीन पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. अर्ज ही गोव्यामध्ये सेक्स ट्रॅफिकिंग या विषयावरती काम करणारी एक अत्यंत महत्त्वपूर्ण संस्था. अनेक लोकांना या संस्थेबद्दल माहीतच नाही आहे. सेक्स ट्रॅफिकिंग असं म्हटल्याबरोबर अनेक लोक भुवया उंचावतात, म्हणतात की असं तऱ्हेचं आहे प्रकार. तुम्हाला अनेक लोकांना माहीत असेल की काही वर्षापूर्वी बायणा नावाची एक मोठी वेश्यावस्ती होती, ती नंतर पाडण्यात आली. हे सगळ्या वेश्या कुठं गेल्या अशा तऱ्हेचा एक प्रश्न त्यावेळी उद्भवला होता. आणि असं करणं बरोबर आहे का याच्यावरही चर्चा झाली होती. परंतु एक गोष्ट खरी आहे की गोव्यामध्ये सेक्स ट्रॅफिकिंग चालतं. बाहेरून मुली आणल्या जातात, मोठ्या प्रमाणावर मुली आणल्या जातात आणि त्यांच्यासाठी अर्ज ही संस्था काम करते आहे. याच विषयावरती, याच पुस्तकावरती आज आपल्याला बोलायचं आहे. आणि आपल्याकडे आहेत डॉक्टर रुपेश पाटकर, मनोविकार तज्ज्ञ. डॉक्टर, माझा पहिला प्रश्न असाच आहे की या पुस्तकावर काम करताना तुम्ही स्वतः अर्ज या संस्थेमध्ये काम केलेलं आहे. मग अर्जचं काम गोव्यामध्ये कसं चालतं आणि हे पुस्तक लिहावं असं तुम्हाला का वाटलं? गेलं जवळपास पावशतक म्हणजे 25 वर्षापेक्षा जास्त काळ अर्ज ही गोव्यात काम करते. आणि त्यांचं काम सुरू झालं ते तुम्ही मग आत्ताच उल्लेख केला त्या बायना वस्तीपासून सुरू झालं. आणि तेव्हापासून ह्युमन ट्रॅफिकिंगचा जो फेनॉमेना आहे तो बदलत आला. रेड लाईट एरियापासून आता ऑनलाईन ट्रॅफिकिंगपर्यंत तो आलेला आहे. तर ह्या संदर्भात त्यांचं काम चालू आहे. आणि त्याच्यामध्ये एक ह्या प्रश्नाचा अभ्यास करणं, ह्या इश्यूमध्ये जे व्हिक्टीम बनतात ते व्हिक्टीम बनू नयेत म्हणून प्रिव्हेंटिव्ह काम करणं, जे व्हिक्टीम बनलेत त्यांचं रेस्क्यू करणं, रेस्क्यू झालेल्या ज्या महिला आहेत त्यांचं पुनर्वसन करणं आणि त्या पुन्हा मुख्य प्रवाहात याव्यात ह्याच्यासाठी प्रयत्न करणं, ह्याच्यासाठी ही संस्था काम करते. मी इथं असं म्हणेन की हे काम खूप वेगळं आहे. कारण आपण जर बघितलं तर आपल्या घरात सुद्धा कधी आपण वेश्या ह्या विषयावरती औपचारिक चर्चा कधी करत नाही, पण तरी पण गृहीतकं मात्र बनतात. माझं हे ह्याच्याकडे आल्यानंतर मला जे स्वतःला जाणवलं, म्हणजे मी म्हणेन की अर्जमध्ये येऊन मी काय मिळवलं तर माझी माणूस बनण्याची प्रक्रिया अधिक विकसित झाली. म्हणजे याच्या अगोदर मी वेगवेगळ्या वंचित घटकांबरोबर काम करत होतो, पण ह्या मुलींच्या संदर्भात माझे पण गैरसमज होते. म्हणजे कारण जसे सगळ्यांचे गैरसमज असतात, त्याच सोसायटीतून मी आलो त्यामुळे ते माझेही गैरसमज होते. ते गैरसमज माझे दूर झाले या संस्थेमध्ये काम करताना. आणि ते कसे कसे दूर होत गेले हे मला असं वाटलं की मी लोकांशी शेअर केलं पाहिजे. आणि ते गैरसमज दूर झाले पाहिजेत. आणि ते गैरसमज दूर होणं मला याच्यासाठी महत्वाचं वाटतं की ह्या मुलींना परत यायचं असेल सोसायटीमध्ये तर पूर्वग्रह न ठेवता आम्ही त्यांना स्वीकारलं पाहिजे. आम्ही त्यांना स्वीकारत नाही हा त्यांच्या पुनर्वसनामधला खूप मोठी अशी अडचण आहे असं मला वाटतं. गोव्यामध्ये सेक्स ट्रॅफिकिंग होतं का? खूप मोठ्या प्रमाणात. म्हणजे तुम्ही जर अलीकडच्या बातम्या वाचल्या असतील, म्हणजे टाइम्स ऑफ इंडियाने मध्ये एक न्यूज केली होती की 1% पॉप्युलेशन म्हणजे 100रातली एक व्यक्ती ह्या ह्युमन ट्रॅफिकची व्हिक्टीम आहे. आपण ह्याला व्हिक्टीम म्हणून बघूया आणि त्याच्यावरती उदरनिर्वाह करणारे जे आहेत त्यांना आम्ही ट्रॅफिकर म्हणतो. बरोबर. ट्रॅफिकिंग म्हणजे एका जागेहून दुसऱ्या जागी घेऊन जाणं, तस्करी आपण ज्याला म्हणतो. वस्तूंची तस्करी आपल्याला माहिती असते, पण माणसांची तस्करी हे आपण कधी विचारातच घेतलेलं नसतं. ट्रॅफिकिंग म्हटल्यानंतर डोक्यात काही येतच नाही, पण माणसांना दुसरीकडे नेऊन विकलं जातं. ठराविक काळासाठी का असे ना ते विकलं जातं. आणि हे गोव्यामध्ये वाढत म्हणजे तुम्ही जसं म्हटलं की पूर्वी रेड लाईट एरिया पुरतं होतं, त्याच्यापूर्वी देवदासी प्रथेपुरतं होतं. आणि त्याच्यानंतर आता जे झालंय की ते मसाज पार्लर असतील, स्पा असतील, ऑनलाईन तुम्ही जर गेला तर एस्कॉर्ट सर्व्हिसच्या रूपात असेल, असं सगळीकडेच ते पसरलेलं आहे. तुम्ही म्हणता की गोव्यामध्ये सेक्स ट्रॅफिकिंग गंभीर पातळीवरती गेलेलं आहे. नक्की. कारण मी तुम्हाला सांगतो ना, आमचं कार्यालय, गोमंतकचं कार्यालय पणजीच्या ज्या मुख्य भागामध्ये आहे, सरस्वती मंदिरचा हा परिसर आहे, 18 जून रोड, या भागामध्ये जवळजवळ 15 ते 20 पार्लर्स आहेत. मसाज पार्लरच्या नावाने ते चालतात आणि तिथं सेक्स ट्रॅफिकिंग चालतं. सो एवढ्या गंभीर परिस्थितीत आपण पोहोचलेलो आहोत असं त्याचा निष्कर्ष काढायचा. नक्कीच ही परिस्थिती गंभीर आहे. आणि अर्जने मुद्दाम इथल्या जे स्पा आणि पार्लर आहेत त्यांचा सर्वे केलेला आहे. किती संख्येने आहेत, काय आहेत. म्हणजे
गंमत अशी वाटेल की बुद्धाच्या नावाने आणि बुद्धाची प्रतिमा बाहेर ठेवून अगदी, सुद्धा अगदी. म्हणजे बुद्ध धर्माची सुरुवातच पंचशिलापासून होते आणि वासना नियमन हे बुद्ध धर्माचं मेन हे असताना त्याच्याच नावे स्पा खोलला जातो आणि तो राजरोसपणे खोलला जातो. हे जर आपण बघितलं तर हे खूपच बटबटीत पातळीवरती ते हे म्हणजे बोललेलं आहे. आपण एवढं गंभीर की आपण थायलंडच्या मार्गाने चाललो आहोत का? मला असं वाटतं की आपण त्याच दिशेने प्रवास करतोय. म्हणजे आज मी पणजीमध्ये साधारणपणे 2007 पासून येतो. म्हणजे त्याच्या अगोदर येत होतो पण 2007 पासून मी गोव्यामध्ये काम करतो. म्हणजे पहिल्यांदा सायकॅट्री इन्स्टिट्यूटमध्ये, नंतर मग ट्रेड युनियनशी संबंधित, आणि त्यामुळे पणजीत मी बघतोय. आणि आता ह्या काही वर्षात म्हणजे पोस्ट करोना म्हणता येईल की खूप मोठ्या प्रमाणात 18 जून रोड म्हणजे जो क्रांतिकारी शब्द विषयाशी संबंधित आहे, असा हे होता, तो अतिशय हीन अशा प्रकारच्या लेवलवरती तो जातोय असं मला वाटतं. ज्या अर्थी एवढ्या मोठ्या प्रमाणात स्पा किंवा पार्लर खोलले जात आहेत याचा डायरेक्ट संबंध पर्यटनाशी आहे. आणि मी तरुण असल्यापासून हे वाचतोय ना, पर्यटन सुरू करणं म्हणजे सेक्स मार्केट सुरू करणं अशा तऱ्हेचा तो डायरेक्ट संबंध आहे. तो आता यापुढं जर पर्यटन वाढलं, कारण 2 विमानतळ आलं म्हटलं ज्यादा ट्रॅफिकिंग आलं, ज्यादा लोक आले, त्यांच्या गरजा, कारण आम्ही या रस्त्यावरती अनेक लोक रात्री फिरताना बघतो ते केवळ स्पा आणि पार्लर शोधत फिरत असतात. म्हणजे एका बाजूला पणजीमध्ये कसिनो आले, त्यांची संख्या वाढते, आणि दुसऱ्या बाजूला हे पार्लर वाढतात. म्हणजे पर्यटनाशी जोडलं जाणारं संपूर्ण जे काही हे व्यवहार आहेत ते त्याच्यामधून खुले होत आहेत. सो पर्यटनाचा दुष्परिणाम म्हणून डायरेक्ट सेक्स ट्रॅफिकिंगकडे आपण पाहू शकतो. मला असं वाटतं की आपण तुलना करूया. म्हणजे जवळचा जिल्हा सिंधुदुर्ग, ज्या जिल्ह्यातून मी येतो, त्या जिल्ह्यामध्ये कधी रेड लाईट एरिया नव्हता. तो गोव्यामध्ये रेड लाईट एरिया होता. दुसरं असं की आज सिंधुदुर्गचं जे रेकॉर्ड आहे म्हणजे गव्हर्नमेंट रेकॉर्ड आहे, आणि इथले जे फिगर्स आहेत ते तिथं 609च्या आसपास ह्या एड्स कंट्रोल सोसायटीकडे रजिस्टर्ड केसेस आहेत, आणि आपल्याकडे त्या 7-8 हजारच्या आसपास आहेत एड्स कंट्रोल सोसायटीकडे. म्हणजे किती पटीने इथं आहे हे आपल्या लक्षात येतं. म्हणजे जरी आमचा जिल्हा टुरिझम डिस्ट्रिक्ट असला तरी गोव्यासारखं टुरिझम तिथं नाही आहे. पण इथं जर आपण बघितलं तर नाईट लाईफ काय आहे, म्हणजे जिथं चंगळ आहे, तुमचा उन्माद निर्माण होईल असं आहे, किंवा इथं जे डोमेस्टिक टुरिस्ट येतात ते सर्वसाधारणपणे सिंगल मेल येतात. तर सिंगल मेल येतात म्हणजे त्यांच्या डोक्यातच ते आहे की दारू प्यायला आणि ह्या सेक्स करायला, अशा प्रवृत्तीने ते येतात. ही प्रतिमा बदलायला पाहिजे आणि ती जलद गतीने बदलणं आवश्यक आहे असं मला वाटतं. सो आपण जसं थायलंडचा मी उल्लेख केला, थायलंड पण मेल डेस्टिनेशन आहे. एक मी असं विनोद वाचला होता, त्याच्यामध्ये तो बायकोला म्हणतो चल आपण थायलंडला जाऊया, की त्याला म्हणतो हे तिथं माझं काय काम, पुरुषांचं पर्यटन केंद्र झालेलं आहे. म्हणजे गोवा जर फॅमिली डेस्टिनेशन न राहता अशा तऱ्हेचं पुरुष केंद्रित पर्यटन केंद्र जर बनलं तर हे धोके आता वाढण्याची शक्यता आहे. हे बनलं नाही, बनलेलं आहे ऑलरेडी. आता हे आपल्याला बदलायची गरज आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यासाठी आवश्यक आहे की आपली दृष्टी, म्हणजे गोव्यात राहणार, म्हणजे मी स्वतःला गोवेकरच समजतो कारण मी गोव्यात राहतो आणि गेली अनेक वर्ष तुम्ही पत्रकारितेत काम केलं, इथल्या संस्थांमध्ये काम केलेलं आहे, आणि त्यामुळे मला इथल्या मातीशी जिव्हाळा आहे, इथल्या लोकांशी जिव्हाळा आहे. त्यामुळे बाहेरचे लोक जेव्हा इथे येतात काही वेळा लोकांना असं वाटतं की ज्या व्हिक्टीम आहेत त्या इथल्या नाहीत, आणि त्यामुळे त्या आपल्या मुली नाहीत असंही लोकांना वाटतं. पण मी तुम्हाला एक डेटा सांगेन, आम्ही म्हापसा बस स्टँडचा जो सर्वे केला त्याच्यामध्ये 10% मुली ह्या गोव्यातल्याच आहेत. काय म्हणतात तुम्ही? 10% ह्या सिंधुदुर्गातल्या आहेत. जर 10% मुली इथं आहेत आणि एक छोट्याशा एरियामध्ये आणि एका छोट्याशा गटामध्ये आम्ही हा सर्वे केला, तर मोठ्या प्रमाणात 10% म्हणजे आकडाच मोजायचा ठरला तर किती होऊ शकतं? 80 मध्ये 8. 80 मध्ये 8. तर त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. अर्थात हे माहिती असलेलं ना, माहीत नसलेलं कितीतरी हे आहे. आम्ही एका ठराविक एरियामध्ये ठराविक जिओग्राफिकल म्हणजे म्हापसा बस स्टँड सारखी छोटेसा भाग, आम्ही हॉटेल जाऊन नाही सर्वे केली किंवा काही नाही हे केलं, पण जे दिसतं म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा म्हणतात ना, तसं हे दिसतं. त्याप्रमाणे इथं लोकल महिला पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, आणि एवढंच नव्हे वयस्क महिला पण इन्व्हॉल्व आहेत. म्हणजे ही परिस्थिती मला असं वाटतं की लाजिरवाणी आहे. दुसरं मी असं म्हणेन
की आम्ही भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे असं म्हणतो. बरोबर. तर मग आपल्याकडे असलेली कोणतीही मुलगी ती जर या देशातली असेल तर ती माझी बहीण आहे ना. तुमच्याकडे मी शिवाजी महाराजांचे पुतळे बघतो. शिवाजी महाराजांना तुम्ही परके नाही मानत, ते महाराष्ट्रातले आहेत. मग महाराष्ट्रातली मुलगी इथं येऊन जर ती ट्रॅफिक विक्टीम असेल तर ती शिवाजी महाराजांच्या राज्यातली मुलगी आहे ना. 30% मुली. आणि शिवाजी महाराजांनी महिलांकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहिलं हे तर अगदी जगजाहीर आहे ना. ते अत्यंत आदरानं त्यांच्याकडे बघत असत. शत्रूंच्या मुली सुद्धा आल्या तर त्यांना परत करा, त्यांचं पूर्ण त्यांची रक्षण करा, त्यांचं मान सन्मान जपा. फिलॉसॉफी शिवाजी महाराजांनी मांडलेली आहे. आणि त्यामुळे इथं मानसिकता आपल्याला बदलण्याची गरज आहे. ती मला असं वाटतं की आम्ही जी न्यूट्रल भूमिका घेतली किंवा असेंब्लीमध्ये तुमच्या डिबेट झालं तेव्हा एका MLAने तर असं म्हटलं की हा आमच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. काय म्हणता तुम्ही? मग आमच्या काही गोष्टींना 2-3 कालांतराने आम्ही पत्रकार पण विसरून जातो. अशा तऱ्हेचं जर स्टेटमेंट कोणी आमदारानं केलं असेल तर ते चुकीचं आहे. म्हणजे पूर्णतः पर्यटनाचं म्हणजे आजच्या पर्यटनाचं, आजच्या विकृत पर्यटनाचं समर्थन करण्यासारखा प्रकार होतो. हो. आणि जर ती इन्साइट नसेल तर बदल होणार नाही. आणि ते बदल व्हायचं असेल तर मग आपल्याला विचार करायला पाहिजे की आपण सभ्यतेचं पर्यटन असू शकतं ना. म्हणजे तुम्ही आता म्हटलं तसं कौटुंबिक पर्यटन असू शकतं, कुटुंबाला घेऊन येणं. गोव्यामध्ये शिकण्यासारखं बघण्यासारखं भरपूर आहे. आणि त्यामुळे त्या दृष्टिकोनातून जर लोक आले, ते शिकण्यासाठी बघण्यासाठी म्हणून आले तर एक आदराचं एक पर्यटन सुरू होईल. पण ते जर समुद्रकिनारी आपण जर बघितलं म्हणजे सभ्य माणसं आपल्या घरातल्या कोणाही महिलेला घेऊन रात्रीच्या वेळी सुरक्षितपणे फिरू शकतात. गोव्यातील लोकांनी समुद्र किनाऱ्यावर जाणं कधीच सोडून दिलेलं आहे. तिकडं गोंधळ, पूर्णतः कर्कश आवाजातील संगीत आणि अशा तऱ्हेचा संपूर्ण व्यवहार. त्यामुळे स्थानिक माणूस, आता कलंगूटच्या लोकांशी अनेक बोललो, ते म्हणाले आम्ही समुद्र किनाऱ्यावर जाणं सोडून दिलेलं आहे. पण हे सुद्धा मग पूर्णतः पर्यटकांना समुद्र किनारे आंदण दिल्यासारखं. हो. म्हणून हे, कारण ह्या प्रश्नाचा विचार करताना आपल्याला 2 प्रकारचा विचार करायला पाहिजे. एक आहे की आपण डिमांड क्रिएट करतो आहोत किंवा डिमांड क्रिएट करायला आपण पूरक ठरतो आहोत. म्हणजे कोणत्याही मुलीला विकत घ्यायला, जर ती माझी ह्या देशातली मुलगी असेल किंवा परदेशातली असेल, कोणतीही असेल, कारण आम्ही स्त्रीमध्ये देवी आहे असं मानतो ना. मग तिच्या विक्रीचा विचार जेव्हा आम्ही करतो तेव्हा तो फार पाप आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे कोणत्याही मुलीला विकत घेऊ नये असा संस्कार आम्ही आमच्या मुलांना शिकवू का? किंवा माझ्या रोजीरोटीचं साधन दुसऱ्याला विकलं जाणार नाही. म्हणजे मी हॉटेल उघडलं, त्याच्यामध्ये सेक्शुअल ऍक्टिव्हिटी होतात, 2 तासासाठी माणसं येतात, ती काय आंघोळ करायला येत नाहीत, ते माहिती आहे ना आपल्याला. म्हणजे मग आपण हे पुरवतो आहोत तर मग हे पाप आपण करतो. अरे पणजी मधले सधन वर्ग आपल्या इमारतींमध्ये खोल्या स्पासाठी भाड्याने देते आहे. जास्त पैसे मिळत असतील, तिकडं काय व्यवहार चालतात हे त्या हॉटेल मालकाला किंवा त्या ज्याने भाड्याने दिलंय त्याला कळायला पाहिजे. इथलं जे काउन्सिलर्स काम करतायत, नगरसेवक, त्यांना कळायला पाहिजे. इथले महापौर, इथला आमदार, त्यांना पण दुर्लक्ष करता कामा नये. कारण शेवटी ते त्यांच्यावर, त्यांच्या जबाबदारीवर ते आहे. काही ठिकाणी इथं आता मला असं वाटतं की त्या गृहीतकांवरती आपण थोडासा विचार करूया की लोक असा का विचार करतात. कारण लोकांना असं वाटतं मुली स्वतः म्हणून या व्यवसायामध्ये. पण तुम्ही विचार करा की 75% मुली ह्या 16 वर्षाच्या आधीच इंडक्ट केल्या जातात. जर 75% मुली म्हणजे 4पैकी 3 मुली ह्या त्या मेजर होण्याच्या आधी धंद्यामध्ये आणल्या जात असतील तर त्या स्वेच्छेने आल्या असं म्हणता येणार नाही. काही लोक म्हणतात त्या हौशेसाठी येतात, त्यांची हौस आहे. कोणत्याही मुलीला पार्टनर आपल्याला कोणता सिलेक्ट करावा ही तिची हौस असू शकते. पण जिथं विकत घेऊन, म्हणजे एका मुलीने मला असं ऐकवलं होतं, लोकांना वाटतं की आम्ही मजा करतो, पण ते खूप पेनफुल होतं. कमरे के बाहर मजा होता है, कमरे के अंदर सजा होता है. जिसके मुंह से बास आती हो, जिससे बदन से बदबू आती हो, उसके साथ सोना आसान नहीं है. जो चीज वो अपने वाइफ के साथ नहीं कर सकता ना, वो करने के लिए हमारे पास आता है. तर ह्या गोष्टी बाहेर जरी सॉलिसिटिंग ओपन स्पेस मध्ये झालेलं असलं तरी ही पूर्णपणे प्रायव्हेट ऍक्टिव्हिटी होते ना. आणि त्यामुळे हे जे गृहीतक आहे, मुली स्वेच्छेने येतात, त्यांना हायपर सेक्शुअलिटी असते, तर तसं नाही. विकृती पुरुषाच्या असतात ज्या तो सॅटिस्फाय करायला मुलींना विकत घ्यायला येतो. त्यामुळे हे कळणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे गैरसमज आहेत ते कसे तुटतील. म्हणजे मुली पैशासाठी येतात
असं म्हटलं म्हणजे लोक उदाहरण सहज देतात. पण किती मुलींना तुम्ही इंटरव्ह्यू केलेत आणि ते स्वतःच्या पैशासाठी म्हणून येतात. आणि दुसरं, समाज म्हणून आम्ही फेल पण आहोत ना, की जर आम्ही रोजीरोटीचे प्रश्न आम्ही लोकांचे सोडवत नसू आणि मुली आमच्या जर याच्यामध्ये जाणार असतील. पण माझा प्रश्न असा आहे की हे सगळं संघटित गुन्हेगारी आहे. म्हणजे हा प्रश्न माफिया हा त्याला दुसरा शब्द आहे. हा सोशल, म्हणजे अनेक गोष्टींनी माणसं व्हल्नरेबल होत असतील, गरिबीने होत असतील, डोमेस्टिक व्हायलन्सने होत असतील, घरातले काही इश्यू असतील, नातेसंबंधातले इश्यू असतील. पण मुली याच्यामध्ये काय येतात? म्हणजे प्रत्येक गरीब मुलगी इथे येत नाही ना, म्हणजे तिला कुठे कोणीतरी उचलतं आणि आणतं. म्हणजे आपण कोंबडीची पिल्लं बघितली तर घार अमक्याच पिल्ल्याला का उचलते असं आपण त्याचं हे सांगता येईल, तो चान्स फॅक्टर आहे. तर पण ह्या एका संघटित गुन्हेगारीच्या बळी आहेत. इथं अशा दृष्टीने आपण बघितल्यानंतर सगळा पर्स्पेक्टिव्हच बदलतो. नाही तर बऱ्याच वेळा तो मॉरॅलिटीच्या ह्याच्यावरती जातो आणि ती मॉरॅलिटी महिलेला शिकवली जाते आणि पुरुषाने, कारण हा सगळा बाजारच सुरू होतो पुरुषाच्या डिमांडवरती, पुरुषाच्या मागणीवरती. त्यामुळे पुरुषाने जर मागणी थांबवली, आणि ती थांबवण्यासाठी मला असं वाटतं की घरातून संस्कार व्हायला पाहिजे. म्हणजे 7च्या आत मुलीला आम्ही यायचं जर सांगत असू तर 7च्या नंतर मुलगा का बाहेर राहतो, तो काय एकटा गोव्याला येतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जर डिमांड कमी करू शकलो, आम्ही मुलींना विकत घेण्याची प्रवृत्ती कमी करू शकलो, तर हा प्रश्न सुटायला सोपा होईल. आणि दुसरं मला असं वाटतं की ह्याच्याकडे संघटित गुन्हेगारी म्हणून बघितलं पाहिजे. बऱ्याच वेळा रेस्क्यू होताना सुद्धा पोलिसांची ॲटिट्यूड काय असते किंवा कोणाची ॲटिट्यूड काय असते, त्यांना असं वाटतं की ह्यांचं पोट याच्यावरतीच आहे, त्या बिचाऱ्या पोट भरायला हे करतात. पण हा गुन्हा आहे ना, हा गुन्हा त्या मुलींचा नाही आहे. ते ना, म्हणजे असं म्हटलं की गुलामांचा मालक गुलामांना खायला घालतो ना, किंवा आमच्याकडे पाळलेल्या बैलाला आम्ही खायला घालतो ना, म्हणजे आम्ही उपकार करतो. आम्ही उपकार नाही करत, आम्हाला ते पाहिजे असतात नंतर कामासाठी, म्हणून त्यांना हे केलं जातं आणि हे बिंबवलं जातं की त्यांच्या भल्यासाठी म्हणून आहे. आणि हे जे तिसरे ज्या गोष्टी आहेत, म्हणजे आपल्याला मुलगी दिसते, आपल्याला कस्टमर दिसतो, पण त्याच्या मागे व्हाईट कॉलर्ड असे माणसं आहेत ना. जेव्हा कोणीतरी स्पा उघडतो, जेव्हा कोणीतरी मसाज पार्लर उघडतो आणि तिथं क्रॉस मसाजिंग म्हणजे पुरुषाला बाई मसाज करायला जाते, तेव्हा त्याला त्या उघडणाऱ्याला माहिती असतं ना क्लिअरली, आणि ते सगळे व्हाईट कॉलर्ड असतात ना. ते मी तुम्हाला याच संदर्भात मला विचारावं असं वाटतं की गोव्याचा समाज असंवेदनशील बनलाय का? कारण काय होतं की आम्ही अनेकदा घाटी म्हणून बाहेरून आलो ना, त्याला घाटी म्हणून बघितलं जातं. इथं घाटी म्हणजे काय, बाहेरच्या मुली आणि येणारे पण बहुतेक सगळे जे काही गिरायक आहेत ती बाहेरची आहेत. त्यामुळे आम्हाला काय पडलंय, आमच्या समाजाला त्याची लागण झालेली नाहीये. अशा तऱ्हेनं बघण्याची एक दृष्टी गोव्यामध्ये पूर्वीपासून इकडं आहे. सो हा पण एक असंवेदनशीलतेचा भाग आहे असं वाटत नाही. कारण हा समाज सजग व्हावा, संवेदनशील व्हावा म्हणून आपण काय करू शकतो? म्हणजे प्रांतवाद हे काही गोव्याचं वैशिष्ट्य नाही, ते प्रत्येक एरियाचं वैशिष्ट्य आहे. आणि तिथं ॲक्च्युअली क्रिमिनल्सचं फावतं अशा गोष्टीमुळे. जेव्हा लोक असं दुर्लक्षित करतात तेव्हा क्रिमिनल्सना रान मोकळं असतं. त्यामुळे माझ्या घरात, माझ्या अंगणात, माझ्या रूममध्ये जर कोणी क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करत असेल तर ती करू न देणं हे माझं नागरिक म्हणून कर्तव्य आहे. आणि आम्ही नागरिकशास्त्र शिकतो. ऍक्च्युली आपण प्रतिज्ञा पण शिकतो ना, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. पण सारे भारतीय माझे बांधव आहेत असं म्हणताना थोडे सख्य आहेत, थोडे सावत्र आहेत असं कुठेतरी आम्ही शिकतो की काय, असा प्रश्न वाटायला लागतो. त्यामुळे संवेदनशीलता ही असली पाहिजे. आणि मी जसं म्हटलं तसं हे 10% मी म्हापशा बस स्टँडवरच्या फिगरवरती सांगितलं. मला माहिती नाही की पेरिफेरीला किती प्रमाणात हे आहे. म्हणजे बायना वस्ती डिमोलिश झाल्यानंतर गोवाभर प्रॉस्टिट्यूशन पसरलं आणि काही प्रमाणात त्याला नंतर प्रतिष्ठा येत गेली. एकेकाळी बायणं हे दुर्लक्षित होतं, त्याला त्याच्यावर एक ठब्बा होता. परंतु त्यानंतर आता ते तुम्ही म्हणता ना, त्या सगळ्या मुली जर या स्पा पार्लर आणि अशा तऱ्हेच्या सधन वर्गामध्ये पोहोचलेल्या असतील तर तो एक काळीमा आहे. हो, म्हणजे नक्कीच ते तसं हे आहे. कारण आज आपली जी मानसिकता आहे ना, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला ऑटोमॅटिक प्रतिष्ठा मिळते. तो पैसा कोणत्या मार्गाने मिळवला ह्याला काही गोव्यामध्ये ते जास्तच अत्यंत विदारकपणे सामोरे आले. गोव्यामध्ये भांडवलशाही अधिक बटबटीत पातळीवरती आहे. त्यामुळे मूल्य जी
मध्ययुगामध्ये सुद्धा मूल्य जी होती किंवा शेती इकॉनॉमीमध्ये जी मूल्य होती ती मूल्य सुद्धा राहिलेली नाहीत आणि पूर्णपणे कन्झ्युमेरिझम, चंगळवाद किंवा उपभोक्तावाद अशा पातळीवरती ते सगळं असल्यामुळे लोकांच्या मध्ये असंवेदनशीलता आहे. तर ती संवेदनशीलता जागी व्हायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे आपण आजचा जो प्रोग्राम करतोय तो तसाच आहे ना, किंवा मी पुस्तक जे लिहिलं त्याच्यासाठीच लिहिलं की हे समजून घ्या, ही वेदना समजून घ्या. म्हणजे मगाशी तुम्ही विचारलं होतं की त्याप्रमाणे हे जे समज आहेत, म्हणून मी म्हणतो की फक्त गोवा किंवा हे असं मी म्हणणार नाही, प्रत्येक घरामध्ये गैरसमज आहेत, कारण बोललंच नाही ना. म्हणजे लहान असताना आम्हाला जे वाटत होतं की ह्या मुली म्हणजे बिघडलेल्या मुली इकडे जातात. नंतर कुठेतरी मी वाचलं, एका महात्म्याचं वाक्य होतं की ह्या घरंदाज बायकांच्या पुढ्यातल्या ढाली आहेत. म्हणजे ह्या बायका आहेत म्हणून घरंदाज मुली सेफ आहेत, नाही तर त्यांच्यावरती बलात्कार होते. पण हे कोणत्या आधारावरती आम्ही म्हणतो? म्हणजे त्या महात्म्याने जेव्हा म्हटलं तेव्हा त्यांनी कदाचित त्याचा उद्देश चांगला असेल, पण प्रश्न असा आहे की आम्ही हे असं काही आम्ही स्टडी केलाय का की जिथं प्रॉस्टिट्यूशन चालतं, रेड लाईट एरिया आहे, तिथं बलात्कार होत नाही असं आम्ही स्टडी केलाय का? मुळात बलात्काराची प्रेरणा ही पुरुष सत्ताक असते आणि इथं जे दिसतं ते विकत घेण्याची प्रेरणा असते. म्हणजे एखादं मी गोष्ट विकत घेतोय ती मालकीची हे असते, इथं पुरुष सत्तेची हे असते. म्हणजे ते प्रेरणा आपल्याला लक्षात येत नाहीत. म्हणजे सेक्स ही ऍक्टिव्हिटी असली तरी नवरा बायकोतलं सेक्स, विकत घेतलेलं सेक्स आणि बलात्कारातलं सेक्स ह्याच्या मागच्या प्रेरणा टोटली वेगळ्या असतात. आणि हे मला असं वाटतं की आपण त्याचा विचार करत नाही आहोत. हे दुसरं मला वाटतं. तिसरं, मी मेडिकल कॉलेजेसमध्ये गेलो तेव्हा आमच्या प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनमधल्या प्रोफेसरनी पहिल्यांदा सेक्स वर्कर हा शब्द म्हटला. म्हणजे मी पहिल्यांदा ऐकला तो आणि तेव्हा मला असं वाटलं की आणखी आदर निर्माण होतोय की काय. पण नंतर माझ्या लक्षात आलं की ह्याला वर्क म्हणाला, हे खरंच वर्क आहे का? म्हणजे माझ्याशी कोणीतरी डिबेट पण असं केलं की टायपिस्ट जशी बोटं वापरते तसं कोणी आपलं योनी वापरली पैसे मिळवायला तर त्याच्यामध्ये काय चूक आहे? तर माझा सिंपल प्रश्न असा आहे की हे जर लेबर असेल, ह्याला आपल्याला समप्रतिष्ठा पण द्यायला पाहिजे. तर मग माझं म्हणणं असं आहे की 2 ऑक्टोबरला गांधी जयंती असते. माझ्यासारख्या डॉक्टरला तुम्ही गटर साफ करायला बोलवलं तर मी मोठ्या अभिमानाने येईन, माझे फोटो पण फेसबुकवरती घाल. माझ्यासारखी डॉक्टरीन बाई येईल का श्रमदान करायला सेक्स वर्कर म्हणून? नाही येणार ना. म्हणजे हे काम नाही आहे, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही कुठेतरी फसवतो आहोत. हे वर्क नाही आहे, पण वर्क दाखवण्याचा प्रयत्न करतो. काही वेळा असंही होतं की तुम्हाला काही मुली पण त्याच्यामधल्या दिसतील की ज्या म्हणतील की हो आम्ही हे काम करतोय, पण ते कोणत्या अवस्थेमध्ये बोलतायत? त्यांना धंद्यात ढकलल्याच्या पहिल्या दिवशी बोलतायत का त्या? काय त्यांचे परतीचे मार्ग पूर्ण बंद झालेत, त्यांचा मध्य म्हणजे काय ते आपण म्हणूया मेन स्ट्रीम मध्ये येण्याचे मार्ग बंद झालेत, त्यांचे नातेसंबंध तिथे तयार झालेत. आणि अशा अवस्थेला म्हणजे ह्या मुली सायकोलॉजिकल स्टेजेस मधून जात असतात. पहिली स्टेज असते ती रेजिस्टन्सची स्टेज. जेव्हा मुलगी पहिल्यांदा इंडक्ट केली जाते या धंद्यामध्ये तेव्हा ती रेजिस्ट करते, विरोध करते आणि तिला वेगवेगळ्या पद्धतीने तिचा विरोध मोडून काढला जातो आणि मग ती ह्याला अडॅप्ट व्हायला लागते, जुळवून घेण्याचा प्रयत्न करते, कारण ती कंटाळते, कारण तिचा रेजिस्टन्स मोडून काढल्यानंतर म्हणजे शक्य होत नाही, अडॅप्ट करायला लागते. आणि अडॅप्ट करता करता एक दिवस असा येतो की ते ऍक्सेप्ट करते, ते ह्या ऍक्सेप्टन्सच्या स्वीकारते. आणि ती म्हणते, म्हणजे तिचे शब्द असतात, मैं रंडी हूं तो रंडी हूं, क्या प्रॉब्लेम है आपको? हे तिच्या अगतिकतेतून, असहाय्यतेतून आलेले असतात. तिचं पुनर्वसन होणं कठीण झालेलं असतं किंवा अशक्य झालेलं असतं. अशा वेळी ती म्हणते की मला डिग्निटीने जगू द्या. म्हणजे तिच्या असहाय्यतेतून आलेले शब्द आम्ही घ्यावेत आणि काही व्हाईट कॉलर लोकांनी सांगावं की बघा हा धंदा त्यांना करायचा आहे म्हणून. तर मग ही मोठी लबाडी झाली ना, मोठी बदमाशी झाली असे वाटतं. तुम्ही अत्यंत विदारकपणे परंतु ठाम शब्दात जे काही सांगितलं त्यामुळे माझ्या अंगावर काटा झाला. तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करत आहात. अर्ज ही गोव्यामधली एक महत्वाची संस्था या क्षेत्रात काम करते आणि अनेक लोकांना अर्जबद्दल माहीत पण नाहीये. तर अर्ज सेफ्टी रिहॅबिलिटेशन या विषयामध्ये काय काम करते हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. अर्जचं काम मी म्हटलं तसं प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्टने चालतं. म्हणजे मुली व्हल्नरेबल होऊ नयेत ह्याच्यासाठी अवेअरनेस क्रिएट करणं. आणि सुरुवातीला जेव्हा आपला बायना वस्ती होती त्यावेळी देवदासी प्रथा होती. तिथे कर्नाटकातून आलेले लोक होते आणि ते देवदासी म्हणून डेडिकेट करायचे. म्हणजे तिला मेन्सेस आली का ते डेडिकेट करायचे आणि जेव्हा ती देवदासी बनवली जायची ह्याचा दुसरा अर्थ असायचा ती प्रॉस्टिट्यूट बनवली जायची. तर त्यावेळी ते प्रिव्हेंट करण्यामध्ये म्हणजे गोव्यातली शेवटची देवदासी माझ्या आठवणीप्रमाणे
4ला शेवटची देवदासी झाली, पण त्याच्यानंतर ती थांबली. ह्याचं श्रेय सगळं अर्जला जातं की इथला म्हणजे 2 प्रकारचं हे, म्हणजे गोव्यातल्या देवदासी ज्या ओरिजिनल देवदासी होत्या त्यांच्या विरोधातला लढा जो लढला तो राजाराम रंगाजी पैंगणकरांनी सुरू केला. आणि त्याचं हे आपल्याला असं दिसतं की गोव्याचे पहिले मुख्यमंत्री हे देवदासी समाजातले आहेत. बरोबर. पण तो इथला देवदासींचा प्रश्न संपलेला असला तरी जे मायग्रेट होऊन इथं आले, कर्नाटकातून इथं आले, ते आपल्याबरोबर पुन्हा देवदासी प्रथा घेऊन आले जे रेड लाईट एरियामध्ये. ते संपवण्याचं श्रेय पूर्णपणे अर्जला जातं. डॉक्टर अरुण पांडे यांचं काम खूप महत्वाचं आहे त्या संदर्भात. हो हो हो. त्याच्यानंतर त्यांनी जो महत्वाचा हे म्हणजे मी अर्जकडे लॅबोरेटरी म्हणून बघतो, प्रयोगशाळा म्हणून बघतो. काही सिद्धांत तिथं हे होतात की ह्या मुली ज्या तिथं आहेत त्या बऱ्याच वेळा असं म्हटलं नाही ना, काम करायला नको, यांना इझी मनी पाहिजे म्हणून तिथं. पण मी तिथं मुली आज मी बघतो ज्या मुलींची मिळकत म्हापसा बस स्टँडवरती लाखाच्या आसपास आहे, त्या पैकी आमच्याकडे येणाऱ्या मुली ह्या 15,000वरती काम करायला यायला तयार आहेत. याचा अर्थ डिग्निटीने काम करण्याची त्यांची इच्छा आहे. आणि जेव्हा अर्जचं जी स्विफ्ट वॉश लॉन्ड्री होती साकवाळमध्ये आणि तेव्हा बायनातून ज्या मुली यायच्या तेव्हा सुद्धा त्या मुलींची जी मिळकत होती ती 25-30 हजार रुपये महिना होती त्या काळामध्ये. आणि त्या मुली 1,500-2 हजाराच्या ह्याच्यावरती काम करायला यायला तयार होत होत्या. तर हे एक स्पष्ट आहे की ते केवळ पैशांसाठी प्रस्टुषण करतात असं नाही. नाही, कष्ट करून त्यांना जर उदरनिर्वाहाचं पर्यायी साधन दिलं तर त्या करू शकतील. आणि त्यामुळे मला असं वाटतं की अर्ज सारख्या संस्थेला सपोर्ट हा मोठ्या प्रमाणात मिळाला पाहिजे. तो सरकारकडून मिळाला पाहिजे, सरकारी यंत्रणांकडून मिळाला पाहिजे. मिळत नाही का? मला असं वाटतं की ज्या प्रभावीपणे तो मिळायला पाहिजे त्या प्रभावीपणे मिळत नाही. खरं तर हे म्हणजे स्विफ्ट वॉश लॉन्ड्री जी होती ती करोना येईपर्यंत, म्हणजे करोनाच्या काळात जेव्हा इतरांनी कपडे धुवायला नकार दिला तेव्हा ह्या मुलींनी सरकारी यंत्रणेतले जे कपडे होते ते धुवून दिले. त्या खऱ्याखुऱ्या करोना वॉरियर होत्या. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये त्याचं रिप्लिकेट व्हायला पाहिजे होतं. म्हणजे अशा प्रकारे पुनर्वसनाचे प्रकल्प अधिक व्हायला पाहिजे होते, ते झाले नाहीत. ह्याचा अर्थ गंभीरपणे त्याचा विचार. आणखी एक मला अर्ज संस्थेचं खूप महत्वपूर्ण काम वाटतं, त्यांनी गोव्याबाहेरही काम केलेलं आहे. म्हणजे जिथून मुली येतात त्या राज्यांमध्ये जाऊन तिथं शिबिरं घेणं, जनजागृती करणं, अशा तऱ्हेचं काम केलं जे खूप महत्वाचं आहे. म्हणजे ऍट द सोर्स मध्ये जाऊन जागृती करणं, याला एक धैर्य लागतं, याला चिकाटी लागते आणि एक समाजसेवेचा तो एक खरा वसा लागतो. तो त्याने केला. मला ते खूप चांगलं वाटतं त्यांचं. सगळ्यात महत्वाचं जे मला अर्जकडून मी जे शिकलो ते म्हणजे अभ्यास. म्हणजे एखाद्या प्रश्नाला जर भिडायचं असेल तर त्याचा अभ्यास करणं. म्हणजे प्रॉस्टिट्यूशन इथं रेस्क्यू केल्या मुली, पण त्या येतात कुठून? मग त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये ज्या रेस्क्यू झालेल्या मुली होत्या त्यांचा डेटा अनालाइज केला आणि मग लक्षात आलं की 30% मुली महाराष्ट्रातून येतात, त्याच्या खालोखाल बंगालमधून येतात, त्याच्या खालोखाल दिल्लीतून येतात. तर ह्या 3 राज्यातून मॅक्झिमम मुली जर गोव्यामध्ये येत असतील, हे रेस्क्यू केलेल्या फिगरमधून आढळलं. तर मग तिथं 16 स्टेट ही आहेत. मग ह्या स्टेटमध्ये जाऊन आणि त्याच्यातले 16 डिस्ट्रिक्ट आहेत. म्हणजे महाराष्ट्रामधले एक 15 डिस्ट्रिक्ट आहेत की जिथून मुली आलेल्या रेस्क्यू झालेल्या आहेत. मग त्या डिस्ट्रिक्टमध्ये जाऊन सांगणं, कारण हे 2 ह्याच्यासाठी असतं की एक जरी मुलगी रेस्क्यू झाली तरी या एकटी मुलगी आणलेली नसते, हे रेस्क्यू झालेल्या फिगर आहेत. पण रेस्क्यूपेक्षा कितीतरी पटीने अधिक मुली या आणल्या जात असणार. त्यामुळे तिथून मुली आणल्या जात आहेत हे तिथल्या लोकांना अलर्ट करणं. दुसरं आहे की इथून मुलगी रेस्क्यू झाल्यानंतर तिथं पाठवली तर तिचं पुनर्वसन व्हायला पाहिजे ना, तिचं रिट्रॅफिकिंग होऊ नये. आणि याच्यासाठी आवश्यक आहे की तिथं तिला सर्व्हिसेस मिळायला पाहिजेत, पुनर्वसनाच्या सगळ्या सोयी मिळायला पाहिजेत. आणि तिला ट्रॅफिक कोणी केलं, म्हणजे हेही होतं की इथं जेव्हा मुलगी रेस्क्यू होते तेव्हा इथला ट्रॅफिकर अरेस्ट होतो. पण जिथून ती मुलगी आणली म्हणजे कोणीतरी तिला तिथून उचलली आणि इकडे पाठवली ना, तर तो जो ट्रॅफिकर आहे तो ज्युरिडिक्शन मध्ये येत नाही ना गोवा पोलिसांच्या, आणि तो तिथेच राहतो. आणि जेव्हा मुलगी रेस्क्यू होते ती प्रोटेक्टिव्ह होम मध्ये राहून त्यावेळी तिचं होम इन्व्हेस्टिगेशन केलं जातं, तिला परत पाठवली जाते, तेव्हा तो ट्रॅफिकर मात्र तिला पुन्हा पुन्हा रिट्रॅफिकिंग करायला तिथं असतोच. किंवा तो त्याचा जो व्यवसाय आहे तो त्याच्यावरती काही डॉक्टर पाटकर, सतत आम्ही वाचलेलं आहे की अशा तऱ्हेच्या ट्रॅफिकिंगमध्ये ढकलणारे जे लोक असतात हे फॅमिलीमधले एकतर क्लोज मित्र असतात किंवा जवळचे नातेवाईक असतात. तो हे जे काही दुष्टचक्र आहे हे भयानक आहे. हो हो हो. म्हणजे बऱ्याच वेळा आता असं दिसतंय की बॉयफ्रेंडनेच ढकललं.
सिंधुदुर्गातला जो आम्ही स्टडी केला, म्हणजे ज्या 609 मुली, म्हणजे सिंधुदुर्गमध्ये रेड लाईट एरिया नाही. हो. त्यामुळे एखाद्या मुलीला, म्हणजे आपण अशी कल्पना करूया की कोणालाही म्हणूया की स्वेच्छेने प्रॉस्टिट्यूशन करायचं, हो. पण एखाद्या ऑफिसमध्ये समजा मी यायचंय अर्ज द्यायला, तरी मला भीती वाटणार ना. मग प्रॉस्टिट्यूशन करायला स्वतः म्हणून मुलगी कशी येईल? म्हणजे कोणीतरी तिला हे करतं. म्हणजे मी जे सिंधुदुर्गातलं सांगितलं 609 मुली या घरात राहून प्रॉस्टिट्यूशन मध्ये आहेत. म्हणजे घरात राहून प्रॉस्टिट्यूशन, म्हणजे रेड लाईट एरियामध्ये त्यांना पळवून नेलेलं नाही. मग कोणी त्यांना तिथं नेलं? तर काहीतरी ठिकाणी बॉयफ्रेंडने नेलं, काही डोमेस्टिक विश्वासघात आहे. बॉयफ्रेंडने जर नेलं असेल त्याला तिला प्रेमानं किंवा लग्नाचं आमिषानं तिला जवळ करणं, मग गोव्यात येऊन अक्षरशः विकणं, हा प्रकार गंभीर आहे. पण मग सिंधुदुर्गमध्ये, मी सिंधुदुर्गला सुद्धा गोव्यासारखं ना एक क्लोज फॅमिली स्टेट किंवा क्लोज फॅमिली भाग मानतो. तिकडं पण असं होत असेल, तिकडच्या अज्ञान गरिबी यामुळे हा प्रकार जर होत असेल तो खूप गंभीर. परत म्हणेन की अज्ञान आणि गरिबीमुळे माणूस व्हल्नरेबल होतो. हो, पण त्यांना मार्केटमध्ये आणणारी माणसं ठरवून, म्हणजे ती गिधाड्यासारखी असतात, ती उचलतात आणि आणतात. म्हणजे काही वेळा ती प्रेमाचं नाटक करतात, वेगवेगळ्या प्रकारे भुलवतात आणि मग ब्लॅकमेलिंग करतात, इमोशनल ब्लॅकमेलिंग करतात. म्हणजे हे कोणाच्याही जीवनामध्ये असू शकतं की कोणाचं इन्क्लिनेशन एखाद्या एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असू शकतं, पण ज्याने तिच्याशी अफेअर केलं तो तिच्याशी ऑनेस्ट नाही राहत, तो तिला बाजारात आणून विकायला बघतो, तो आपल्या मित्राबरोबर जा म्हणून सांगतो. म्हणजे मी असंही बघितलंय, नवरा एका आपल्या बायकोसाठी कस्टमर आणतो, इथपर्यंत मी बघितलेला आहे. इथल्या मार्केटमध्ये सुद्धा पुनर्वसन कठीण का होतं? तर ते बॉयफ्रेंड बऱ्याच वेळा त्या सगळ्या पैशावरती जगतात. म्हणजे ते तिला म्हणताना हिणवतात, पण दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे ते आपली लाईफस्टाईल तयार करतात किंवा जगतात की तिच्याच पैशातून ते जगतील. म्हणजे मुलींच्या पुनर्वसनामध्ये येणारा दुसरा एक फॅक्टर आहे की त्यांचे पार्टनर्स, त्यांना मनगटामध्ये सोन्याची साखळी घालायची आहे, त्यांना गळ्यात सोन्याची साखळी घालायची आहे, त्यांना बुलेट चालवायची आहे, त्यांना मस्त जीवन जगायचं आहे. आणि त्याच्यासाठी जर ह्या मुली कष्ट करून जगायला लागल्या तर, कारण त्यांना डिग्निटीने, कोणत्याही मुलीला डिग्निटीने जगायचं असतं आणि ते सन्मानाने जगायचं असेल तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकत नाही. त्यामुळे डायरेक्टली इनडायरेक्टली तिचा पार्टनर, तिचा नवरा तिला पुश करण्याचा प्रयत्न करतो की ती धंद्यामध्ये पुन्हा जाईल. अत्यंत गंभीर विषय, गुंतागुंतीचा विषय. तुम्ही जेव्हा मेडिकल कॉलेजमध्ये गेला किंवा मनोविकार तज्ज्ञ म्हणून पुढे तुम्ही कोर्स केला, तर त्यावेळी अशा तऱ्हेचं शिक्षण तुम्हाला दिले का की या मुली असतात, त्यांचं मनोविश्व काय आहे, त्यांना कशा तऱ्हेनं आपण समाजानं बघायला पाहिजे, त्यांच्याकडे संवेदनशील दृष्टी डॉक्टरकडे कशी असावी, याचं काही तुम्हाला? दुर्दैवाने याचं ट्रेनिंग आम्हाला नाही दिलं. म्हणजे सायकॅट्रीच्या टेक्स्टबुकमध्ये महिलांचं मानसिक आरोग्य म्हणून सेपरेट चॅप्टर होता, पण त्या चॅप्टरमध्ये प्रॉस्टिट्यूटचं मानसिक आरोग्य ह्याच्यावरती काहीच नव्हतं. त्यामुळे अर्जकडे जेव्हा मी जॉईन झालो तेव्हा माझ्यासाठी हे आव्हानात्मक गेलं, कारण त्यांचे जे प्रॉब्लेम होते, त्यांच्या पर्सनॅलिटीवरती जे ओरखडे हे झालेले होते, म्हणजे त्यांच्या झोपेच्या वेळा बदललेल्या असतात, त्यांचं कम्युनिकेशन बदललेलं असतं, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स त्यांनी गमावलेले असतात, डिसिजन मेकिंग स्किल गमावलेले असतात. कारण तुम्हाला सतत छळणाऱ्या लोकांकडून, ओरबडून घेणाऱ्या लोकांशी सहवास लागतो, तर त्याचा तुम्हाला सायकोलॉजिकल ट्रॉमा होतो. आणि दुर्दैवाने ह्याच्यावरती स्टडी नाही, दुर्दैवाने ह्याच्यावरती कुठच्याही मेडिकल कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही. फार कशाला, म्हणजे मी एक प्रसंग सांगतो की एक मुलगी, मी जेव्हा IPHBला होतो तेव्हा ती माझ्याकडे डिप्रेशनसाठी ट्रीटमेंट घ्यायला यायची. आणि डिप्रेशनमधून ती बाहेर निघाल्यानंतर ती एक दिवस आली आणि म्हणाली, माझे पाय धरायला बघायला लागली. मी म्हटलं की असं काय करतेस तू, म्हणजे हे काही नाही की गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आम्ही. ती म्हणाली, डॉक्टर असं नाही, तुम्ही ज्या प्रकारे माझ्याशी समानतेने वागलात तशा समानतेने लोक वागताना नाही दिसत. मी म्हटलं असं नाही होणार, डॉक्टर तर वागत असेल. तेव्हा तिने एक मला जो एक्सपिरियन्स सांगितला तो माझ्यासाठी शॉकिंग होता. ती म्हणाली, मी गायनेकॉलॉजीमध्ये गेले होते आणि खालून तपासणी करायची होती आणि मला एम्बॅरेसिंग वाटत होतं कारण पुरुष गायनेकॉलॉजिस्ट होता. तेव्हा तो डॉक्टर असं म्हणाला, इतने लोगों के साथ सोते हुए शर्म नहीं आई, अब क्यों शर्माती हो? भीषण आहे हे. एका डॉक्टरकडून
असं बोललं जाणं मी कल्पनाही केली नव्हती अशा प्रकारची, पण हे बोललं जातं. आणि त्यामुळे मला असं वाटतं, एरवी सुद्धा आपल्याला अनुभव येतो की बोलण्याच्या बाबतीत, संवादाच्या बाबतीत मेडिकल कॉलेजमध्ये नाही शिकवलं जात. दुसऱ्याशी एम्पथाईज कसं करायचं हे शिकवलं जात नाही. त्याची खूप गरज आहे. ह्या मुलींच्या बाबतीत तर गरज आहे, पण इतर ठिकाणीही गरज आहे असं मला वाटतं. अर्ज ज्या पद्धतीनं काम गोव्यात करतं तशा तऱ्हेच्या संस्था भारताच्या इतर भागांमध्ये काम करतायत का? मी एवढ्यासाठी हा प्रश्न विचारला कारण अर्ज आणि बाकीची राज्य यांच्यामध्ये आता एक सुसंवाद सुरू व्हायला पाहिजे की हा एक संपूर्ण भारताचा अप्रोच असायला पाहिजे की अशा तऱ्हेचं सेक्स ट्रॅफिकिंग बंद कसं करावं. ह्युमन ट्रॅफिकिंगवरती काम अनेक NGO करतात. ओके. ते रेस्क्यूसाठी काम करतात, पण पुनर्वसनाचं जे काम आहे ना, ते पुनर्वसनाचं काम इतक्या चांगल्या पातळीवरती आणि वाह, इतक्या मोठ्या वाह. पातळीवरती मी इतर ठिकाणी कुठेच बघितलं नाही. ज्याच्यामध्ये की तुम्हाला काय होतं की लोकांना असं वाटत राहतं की यांना प्रोटेक्टेड ॲटमॉस्फिअरमध्ये ठेवावं, म्हणजे यांना सुद्धा बंदिस्त. म्हणजे जेव्हा मी सांगतो की अशा प्रकारचं, मग तुम्ही त्या मुलींना कुठे ठेवता? म्हटलं मुलींना कुठे ठेवण्याचा प्रश्न नाही, त्यांना आम्ही काम देतो, त्या सोसायटीमध्येच राहतात, त्या जिथं असते तिथंच राहतात आणि माणसाने सोसायटीमध्ये राहूनच यायला पाहिजे ना, पुन्हा सोसायटीतच जायला पाहिजे. त्यामुळे कामाचा पर्याय देणं म्हणजे क्लोज डोअर रिहॅबिलिटेशन नाही आहे इथं. मुली सोसायटीमध्ये राहतील, त्या तिथं येतील, तिथं काम करतील, त्यांना इतर काही प्रॉब्लेम येतील, त्यावेळी मग आमचा सोशल वर्कर जाईल आणि तो त्यांना मदत करेल. त्यामुळे हे मला असं वाटतं की खूप महत्त्वाचं आहे आणि ह्याचे रिप्लिकेट व्हायला पाहिजे, म्हणजे हे अधिक मोठ्या प्रमाणावरती बदलायला पाहिजे असं मला. डॉक्टर रुपेश पाटकर, तुम्ही आज एक अत्यंत भीषण असं वास्तव पुढे आणलं. अर्जमधले दिवस हे तुमचं पुस्तक मला वाटतं सरकारच्या सगळ्या संस्थांकडे गेलं पाहिजे. पोलीस डिपार्टमेंट, लॉ मेकिंग इन्स्टिट्यूशन्स पासून न्यायालय, न्यायाधीश या सगळ्यांकडे ते पुस्तक पोचायला पाहिजे असं मला वाटतं. कारण त्यामुळे संवेदनशील दृष्टी या सगळ्या संस्थांमध्ये येतील जे प्रत्यक्ष पुनर्वसनाच्या कामामध्ये गुंतलेले आहेत. आणि मला भीती पण आहे की आपण गोव्याच्या टुरिझमवर बोललो, गोव्यातील बहुतेक राजकारणी, ते मग सत्ताधारी पक्षात असतील किंवा इतरत्र, समाजसेवक सुद्धा त्याच्यामध्ये आले. हे सगळे हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये आहेत, त्यांच्याकडे हॉटेल्स आहेत किंवा पर्यटनाशी संबंधित व्यवसायामध्ये आहेत, कारण त्याच्यामध्ये खूप पैसा आहे आणि त्याच्यामध्ये थोडं सरकारी संरक्षण पण लागतं. त्यामुळे हा सगळा पैसा जो आहे ना तो राजकारण्याने गुंतवलेला आहे. राजकारण्यांचं त्यांना संरक्षण आहे हे मला जास्त भीतीदायक वाटतं. कारण आजचं जे टुरिझम आहे गोव्याचं हे अशा तऱ्हेने जर वेढलं गेलेले असेल आणि अशा तऱ्हेने जर असंवेदनशील लोकांशी जर गुंतलेलं आहे आणि त्यांनी जर अशी परिस्थिती निर्माण केलेली असेल, त्यामुळे ही परिस्थिती, त्यामुळे ही टुरिझमला जर संरक्षण मिळत असेल ना या पत्तीच्या. कारण पणजीमध्ये मी बघतोय ना, या महत्वाच्या रोडवरती जवळ 20-25 स्पा पार्लर आहेत आणि त्यांना कोणी त्यांच्यावर ऍक्शन घेत नाही, कारण त्याच्या मागं काही राजकीय शक्ती गुंतलेल्या आहेत. तुम्ही या पुस्तकामध्ये मला वाटतं जर या विषयावरती छान भाष्य, चर्चा केलेली असेल ना, तर मला वाटतं गोव्याचा जो समाज जो स्वतःला सुरक्षित मानतो त्याला खडबडून जागा करायला हे पुस्तक उपयोगी पडेल. त्यामुळे तुमचे मी मनापासून आभार मानतो. अर्ज, अरुण पांडे यांचं मी शतशः आभारी आहे की अशा तऱ्हेचे वातावरण संपूर्ण देशामध्ये त्यांनी एक अशा तऱ्हेचं एक वेगळा उदाहरण तयार करून दिलं जे पुनर्वसनाचं काम करतात. आणि तुम्ही या विषयाचा अभ्यास करतात, म्हणजे तुम्ही या विषयात, मला पूर्ण खात्री आहे डॉक्टर रुपेश पाटकर हा पैशांसाठी जगत नाही. त्याने आपल्या आधी पत्रकारिता केली, त्यानंतर आता ते अशा क्षेत्रामध्ये काम करतात जिथे मध्ये जवळ पैसाच नाहीये, परंतु हे तुमचं योगदान आहे, त्याची इतिहासामध्ये नोंद राहणार आहे एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. आणि पत्रकार म्हणून मी, माझी संस्था TV गोमंतक तुमच्या मागं उभं राहू. तुम्ही आम्हाला सांगा आम्ही काय करू शकतो, कारण अशा तऱ्हेचं एक चांगला समाज निर्माण करणं मला वाटतं हे सगळ्यांचं उत्तरदायित्व आहे, आमची जबाबदारी आहे. तुम्ही अशा तऱ्हेचं पुस्तक लिहिलं त्यामुळे मी तुमचं पूर्णतः मनपूर्वक तुमचे आभार मानतो. आणि आम्हाला वेळ दिला, तुम्ही सिंधुदुर्गमधून इथून ही मुलाखत दिली, त्यामुळे पुन्हा तुमचे आभार, धन्यवाद. पाहत रहा गोमंतक TV.